73व्या घटना दुरुस्तीमधलं आहे. तर आपण असं केलं होतं की 243 A, B, C, D पण क, ख, ग केलं नव्हतं. तर आता आपण इथे बघूया. क ग्रामसभा आणि ग रचना आहे. ओके, घ नाहीच आहे. क ग्रामसभा, घ आरक्षण आहे. 243D घ आरक्षण, जागांचे आरक्षण. ख आहे ग्रामपंचायतीची स्थापना. ख ग्रामपंचायतीची स्थापना. आता हे ट, तर क ख घ असं नाही, तर क ख ग ढ च छ ज झ त्र आणि मग ट, निवडणुका.